नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मेथीची भाजी घेतलेली आहे. 2 पेंड्या घेतलेल्या आहेत मोठ्या आणि त्या अशा बघा मोठ्या मोठ्या नीट करून घेतलेल्या आहेत. अशा देठं सकट घेतलेले आहेत. ही देशी मेथी आहे, म्हणजे फुटीची मेथी आहे. ही कशी नीट करायची ही मी मराठी चॅनलवर टाकलेली आहे रेसिपी, तुम्ही ती बघा. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 2 चमचे तेल टाकायचं आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि मोहरी. जिरं जरा जास्त टाकायचं आणि मोहरी कमी टाकायची थोडीशी. जिरं चांगलं तडतडलं की 1 कांदा टाकायचा आहे. बारीक आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. जास्त टाकला तरी चालतो. हलकासा भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये बघा 1 गड्डी लसूण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ही तिखटवाली मिरची आहे आणि बिन तिखटाची मिरची आहे. दोन्ही मिक्स मिरची आहेत. तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या, कारण की भाजी जास्त असल्यामुळे मिरच्या मी जास्त टाकलेल्या आहेत. तुम्हाला कमी पाहिजे असले तर तुम्ही कमी टाका. मिरची आणि लसूण आणि कांदा बघा हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं. त्यामुळे थोडासा कांदा भाजल्यानंतर आपण लसूण आणि मिरची टाकलेली आहे. बघा असा कलर चेंज होस्तोवर चांगला भाजून घ्यायचा. बघा मिरची पण चांगली भाजलेली आहे. लसूण कांदा सगळं चांगलं भाजलेलं आहे आणि हे सगळं बारीक गॅसवर आहे. आता ह्याच्यात आपण भाजी टाकून घेऊया. भाजीतलं पाणी पूर्णपणे नितळायचं, म्हणजे भाजी चांगली बनते. अशी जास्त पाणी त्याला होत नाही. मग आता मी थोडी थोडी भाजी टाकून ना हलवून घेते आणि मग राहिलेली भाजी टाकते. हो का, अशी धरायची आणि असं उलटून फिरून बघा अशी पलटी करायची. आता हे असं हलवलेलं आहे खालचं, कारण खाली आपलं लसूण आणि ते आहे ना जळून जातं मग जर आपण नाही हलवलं तर. त्यामुळं हे पहिलं हलवून घेते, मग राहिलेली मी भाजी टाकून घेते, कारण जास्त भाजी आहे ही. मी ती सगळी टाकलेली आहे राहिलेली. आता ही मी सगळी हलवून घेते चांगली. तर तशाच पद्धतीने बघा हलवून घ्यायची. बघा ही अशी हलवून घेतलेली आहे बघा. तर आता ही मेथीची भाजी बघा एवढी झालेली आहे. आता ह्याच्यापेक्षा सुद्धा कमी होईल. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट 50 ग्रॅम आहे बघा, कुटून घेतलेलं आहे मोठं मोठं असं. ह्याची काय मी वरची टरपाला काढली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर वरची टरपाला काढा, पण त्याची साल खाल्लेली चांगली असते. चांगले खरपूस भाजायचे आणि कुटून घ्यायचे मोठे मोठे. आता हे जरा मी मिक्स करून घेते. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर बघा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या टायमातमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे भाजीला जास्त पाणी सुटत नाही आहे. तर चवीनुसार मीठ टाका. आणि हे शेंगदाणे जे होते ते मी साली सकट टाकलेले कवळे शेंगदाणे होते. जसे मोठे मोठे जे बारीक बारीक जे राहतात ते शेंगदाणे आहे, ते चवीला 1 नंबर लागतात. तर आता ही भाजी आपण अशी थोडीशी परतून घेऊया. बघा आत्ता पाणी सुटलं आहे त्याला. आपण मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं आणि 1 नंबर अशी भाजी लागते. अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही. बघा अशा पद्धतीनं भाजी झालेली आहे. पूर्णपणे पाणी आटलं आहे ह्यातलं, कारण की भाजी जर अशी ही झाल्यानंतर जर मीठ टाकलं का नाही की जास्त पाणी सुटत नाही आणि एकदम सुटसुटीत अशी छान अशी भाजी बनते. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.